नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपली डिलिशियस रेसिपी अंकिता विथ आई या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुमच्यासाठी झटपट आणि एकदम चविष्ट अशी पडवळाची एक रेसिपी घेऊन आली आहे। त्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 मिरची घेतली आहे। मिरची तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता। त्यानंतर आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4-5 चमचे ओला खिचलेला नारळ घेतला आहे, कोथिंबीर घेतली देठी सकट। त्यानंतर कारळाची चटणी घेतली। कारळाची चटणीच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता, भाजलेले शेंगदाणे। त्यानंतर लाल मिरची पावडर घेतली आहे। त्यानंतर जिरं आहे, हिंग घेतला आहे चिमूटभर, चवीनुसार मीठ। त्यानंतर घरातले मिक्स आपला मसाला जो असतो तो घेतला आहे 1 चमची। अर्धा चमची हळद पावडर घेऊन आपण हे सर्व वाटून घेणार आहोत। आधी असंच सुकं वाटून घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पुन्हा वाटून घेणार आहोत। अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी नाही टाकायचं। हे बघा, ह्याप्रमाणे वाटून घ्यायचं आणि एकदम बारीक नाही वाटायचं आहे, थोडंसं भरकटच वाटून घ्यायचं आहे। जे पडवळ असतं ते मी साफ करून घेतलं आहे आणि ह्याप्रमाणे गोल कापून घेतला आहे। आता आपल्याला जो बनवलेला मसाला आहे तो आपण ह्या पडवळमध्ये टाकून घेणार आहोत। ह्याचप्रमाणे तुम्ही पडवळाच्या ऐवजी कारलं किंवा कांदा किंवा दोडकं अशा प्रकारच्या भाज्यांचा देखील वापर करू शकता। चला तर आपण हे बघा, ह्याप्रमाणे पूर्ण पडवळामध्ये मसाला भरून घेणार आहोत। पूर्ण छान भरून घ्यायचा, त्यामुळे पडवळ शिजल्यानंतर तो मसाला खाण्यासाठी छान लागतो। हे बघा, जर तुम्हाला असं पूर्ण पडवळ जर नसेल ठेवता आलं तर तुम्ही मध्ये चीर देऊन केलं तरी देखील चालेल। त्यानंतर त्या नॉनस्टिक पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये हे मसाला आणि पडवळ जे आहे ते सोडून घेणार आहोत। उरलेला मसाला वरून आपण ह्याप्रमाणे पडवळावरती टाकून घ्यायचा आहे। तो मसाला देखील खूप छान लागतो तेलावरती परतल्यानंतर आणि अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी बनते। आता आपण ह्यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, त्यामुळे खूप पटकन अशी ही पडवळ आपली शिजली जाणार आहेत। हे बघा, तुम्ही बघू शकता एका साईडून आपलं पडवळ छान असं शिजलं आहे। आता आपण दुसऱ्या साईडून देखील ह्याचप्रमाणे आपण हे पडवळ शिजवून घेऊया। अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे पडवळ छान वाफेवरती शिजलं जातं। तुम्ही बघू शकता आपली भरल्या पडवळाची ही भाजी खूप छान आणि सुंदर अशी तयार झाली आहे आणि ही चपाती बरोबर किंवा भाकरीवर तुम्ही खाऊ शकता। खूपच अप्रतिम आणि टेस्टी अशी ह्याची ही भरल्या पडवळाची भाजी तयार होते। तुम्ही नक्की आजची ही रेसिपी करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह। तोपर्यंत बाय बाय।